नमस्कार, स्वागत आहे आपले मराठी रेसिपीमध्ये। आज आपण बघणार आहोत कोबी मंचुरियन। चला आता आपण साहित्य बघूयात। हे साहित्य गोबी मंचुरियनचं आहे। त्यानंतर आपण ग्रेव्हीचं साहित्य बघूया। इथे मी 1.5 वाटी कोबी किसून घेतलेला आहे। त्यानंतर अर्धी वाटी गाजर तो पण किसून घेतलाय। 3 चमचे मैदा, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट। गाजर हे ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही फक्त गोबी सुद्धा ठेवू शकता। गोबीमध्ये आधीच खूप पाणी असतं, त्यामुळे आपल्याला ते असं दाबून त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे। इथे आता आपलं गोबीतलं सर्व पाणी काढून झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये गाजर मिक्स करूया। त्यानंतर आपण त्यामध्ये गरम मसाला, त्यानंतर लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, मीठ, त्यानंतर 3 चमचे मैदा आणि 3 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर। हे आता आपण सर्व छान मिक्स करून घेऊया। आपण हे मिश्रण मिक्स करताना जर आपल्याला हे मिश्रण जास्त ओलसर वाटलं तर आपण यामध्ये 1 चमचा जर मैदा घातला तर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर घालायची आहे। बरोबरीला प्रमाण घालायचं आहे। आता मी इथं 1 चमचा मैदा घातलेला आहे आणि त्यानंतर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर घालणार आहे। एकूण मला 4 चमचे पावडर लागले। आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण गोळे करून घ्यायचे आहे। इथे आता आपले सर्व गोळे तयार झालेले आहेत। आपण त्यांना तळून घेऊया। इथे आपल्याला तेल हे मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गोळे हे तळून घ्यायचे। इथे आपल्याला हे गोळे छान मीडियम आचेवर तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते मधून छान फ्राय होतील। इथे आता आपले गोळे हे तळून झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। अशा पद्धतीने गोळे तळून घ्यायचे। आता आपण ग्रेव्हीचं साहित्य बघू। 2 चमचे रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा केचप, त्यानंतर 1 छोटी वाटी बारीक चिरून घेतलेली शिमला मिर्च, 1 चमचा बारीक चिरून घेतलेला कांदा, 1 हिरवी मिरची चिरून घेतली, 1 चमचा चिरलेला लसूण, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर आणि अर्धी वाटी पाणी। आता पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे। आता आपण त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, कांदा आणि शिमला मिरची हे आता आपण छान फ्राय करून घेऊया। ते आता आपलं छान फ्राय झालेलं आहे। आपण त्यामध्ये आता रेड चिली सॉस घालूया, त्यानंतर केचप आणि सोया सॉस हे आता आपण छान मिक्स करून घ्यायचे। त्यानंतर आपण जे अर्धी वाटी पाणी घेतलंय ते आपण त्यात घालू। हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। इथे जे आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पावडर घेतली आहे त्यामध्ये आता आपण 2 चमचे पाणी ॲड करणार आहोत आणि याची छान एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे। त्यानंतर आपण आता ही पेस्ट या ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया। ही पेस्ट थोडी थोडी करून घालायची आहे, जेणेकरून तिथं गोळा नको झाला पाहिजे। इथे आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे। आता आपण त्यामध्ये जे गोळे तळून घेतले आहे ते घालूया आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे 2 मिनिटांसाठी असंच आपल्याला राहू द्यायचं आहे।
इथे आता आपलं गोबी मंचुरियन तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.